यवतमाळच्या लोहारामधील 20 वर्षीय तनुश्री दिनेश कडू हिची भारतीय महिला हॉकी संघात निवड झाली. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत टेलरिंगचं काम करणाऱ्या वडिलांच्या पाठिंब्यामुळे तिने हे यश मिळवले. वयाच्या 10व्या वर्षापासून हॉकी खेळणाऱ्या तनुश्रीनं 6 राष्ट्रीय स्पर्धा गाजवल्या आहेत. 5 ते 14 जुलै दरम्यान इंग्लंडमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत ती भारताचं प्रतिनिधित्व करेल. भारतीय संघात स्थान मिळवणारी ती यवतमाळ जिल्ह्यातील पहिलीच महिला हॉकीपटू ठरली आहे. 5व्या वर्गापासून अभ्यंकरला शिकत होती. 5व्या वर्गात ज्यावेळी शाळेत जात होती 5व्या वर्गात, तेव्हा ती अभ्यंकर शाळेत शिकताना तिला खेळायची आवड निर्माण झाली आणि ती हॉकीसाठी खेळासाठी हे झाली शिकण्यासाठी. तिथून ती काही दिवस तिथं शिकत राहिली आणि नंतर तिचा नंबर लागला पुण्याला. पुण्याहून मग ती मुंबईला गेलेली. तिथून तिचा नंबर तिकडं बेंगलोरसाठी लागलेला. आता ती बेंगलोरहून इंग्लंडला खेळण्यासाठी जाणार आहे.